Good morning, student. Today we learn about the critical risk contingencies of the proposal. First is risk. Risk include the possibilities of losing some or all the original investment. Different versions of the risk are usually measured by calculating a standard deviations of the historical returns or average returns of the specific investment. The high standard deviation indicates द हाय डिग्री ऑफ रिस्क. म्हणजे या ठिकाणी आपल्याला प्रपोजलमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या रिस्क येतात, म्हणजेच कोणकोणत्या प्रकारच्या रिस्क त्या ठिकाणी आपल्याला येत असतात त्या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. मग त्या ठिकाणी पहिलं आपल्याला रिस्क म्हणजेच काय तर दिलेलं आहे. रिस्क म्हणजेच काय तर त्या ठिकाणी जी काही आपण ओरिजिनल इन्व्हेस्टमेंट केलेली असते ती पूर्णपणे आपल्याला त्याचा लॉस होण्याचा किंवा काही प्रमाणात त्या ठिकाणी लॉस होण्याचा आपल्याला चान्सेस असतात, पॉसिबिलिटीज असतात, त्याला आपण रिस्क असं म्हटलं जातं. मग या प्रकारची रिस्क त्या ठिकाणी कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केली जाते तर रिस्क कॅल्क्युलेट करत असताना जे काही आपण हिस्टॉरिकल रिटर्न आहे त्याचं स्टँडर्ड डिव्हिएशन कॅल्क्युलेट करून आपण त्या ठिकाणी रिस्क आयडेंटिफाय करू शकतो. त्याचबरोबर स्पेसिफिक इन्व्हेस्टमेंटवरती ॲव्हरेज रिटर्न कॅल्क्युलेट करून आपण त्या ठिकाणी रिस्क हे मेजर करू शकतो. ज्या ठिकाणी आपल्याला स्टँडर्ड डिव्हिएशन हे हाय इंडिकेट करत असेल म्हणजे स्टँडर्ड डिव्हिएशन हे जास्त असेल त्या ठिकाणी आपल्याला डिग्री ऑफ रिस्क ही देखील त्या ठिकाणी आपल्याला जास्त दिसून येते. अशा प्रकारे बिझनेस प्रपोजलमध्ये आपल्याला त्या ठिकाणी रिस्क ही कॅल्क्युलेट केलेली दिसून येते. Many companies now allocate a large amount of money and time in developing risk management strategies to help them measure risk associated with their business and investment dealing. A key component of risk management process is risk assessment, which involve the determination of risk सराउंडिंग अ बिझनेस और इन्व्हेस्टमेंट. म्हणजे सध्या जर आपण पाहिलं तर ज्या वेगवेगळ्या कंपनीज आहेत त्या ठिकाणी रिस्क मॅनेजमेंटकडे जास्त फोकस करताना दिसून येतात. मग त्यामध्ये जास्तीत जास्त अमाऊंट ही त्या ठिकाणी अलोकेट करणं, त्याचबरोबर जास्तीत जास्त टाईम त्या ठिकाणी रिस्क मॅनेजमेंट स्ट्रॅटेजी डेव्हलप करण्यासाठी देत असतात. त्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या बिझनेस संदर्भात असतील किंवा इन्व्हेस्टमेंट जे काही करणार आहोत त्याच्या संदर्भात ज्या काही रिस्क असोसिएट असणार आहेत त्या ठिकाणी आयडेंटिफाय करण्यासाठी किंवा त्या कशा पद्धतीने मॅनेज करता येतील याच्यासाठी हेल्प आपल्याला होत असते रिस्क मॅनेजमेंट स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून. तर रिस्क मॅनेजमेंट स्ट्रॅटेजीचे महत्त्वाचं कॉम्पोनंट काय आहे तर रिस्क असेसमेंट हे त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं कॉम्पोनंट आहे. त्याच्या माध्यमातून आपण आपल्या बिझनेसच्या सराउंडिंगबद्दल किंवा इन्व्हेस्टमेंटच्या आजूबाजूला ज्या काही रिस्क असतात त्या डिटरमाइन करण्यासाठी आपल्याला हेल्प होत असते. म्हणजेच थोडक्यात रिस्क असेसमेंटच्या माध्यमातून आपल्या बिझनेस संदर्भात किंवा आपल्या इन्व्हेस्टमेंटच्या आजूबाजूला ज्या काही आपल्याला रिस्क आलेले दिसून येतात, म्हणजेच आपल्या बिझनेसमध्ये काही रिस्क येणार असतील किंवा आपल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये काही रिस्क येणार असतील तर त्या आयडेंटिफाय करण्याचं काम हे त्या ठिकाणी रिस्क असेसमेंटमध्ये केलं जातं व त्यानुसार त्या ठिकाणी रिस्क मॅनेजमेंट स्ट्रॅटेजी ही डेव्हलप केली जाते व आपल्या ज्या रिस्क येणार आहेत त्या कशा पद्धतीने कमी करता येईल किंवा त्या कशा पद्धतीने योग्यरित्या मॅनेज करता येईल याच्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. Next is business risk. The possibilities that a company will have a lower than anticipated profit or that will experience the loss rather than the profit. Business risk is influenced by the numerous factors including sales value, per unit price, input cost, competitions, overall economic climate and government regulations. A company with the higher business risk should choose the capital structure that has a lower debt ratio to ensure that it can meet its financial obligations at the all time. नेक्स्ट आपल्याला दिलं आहे ते म्हणजेच बिझनेस रिस्क. बिझनेस रिस्क म्हणजेच काय तर जे काही बिझनेसमध्ये जे काही प्रॉफिट अँटिसिपेट केलेलं असतं त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात आपल्याला प्रॉफिट होणं, लोअर प्रॉफिट होणं किंवा त्याचबरोबर आपल्याला बिझनेसमध्ये प्रॉफिट होण्यापेक्षा त्या ठिकाणी जास्तीत जास्त लॉसच होणं हे अशा प्रकारचे पॉसिबिलिटीज त्या ठिकाणी येत असतात. त्यालाच आपण बिझनेस रिस्क असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात बिझनेसमध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉफिट नव्हता त्या ठिकाणी लॉस होणे किंवा आपण जो काही प्रॉफिट अँटिसिपेट केलेला असतो त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात आपल्याला प्रॉफिट होणे ह्यालाच आपण बिझनेस रिस्क असं म्हटलं जातं. मग अशा प्रकारच्या बिझनेस रिस्क या ठिकाणी वेगवेगळ्या फॅक्टरवरती डिपेंड असतात. मग त्यामध्ये सेल्स व्हॅल्यू असेल किंवा पर युनिट प्राईस असेल, त्याचबरोबर इनपुट कॉस्ट असेल, कॉम्पिटिशन असेल, ओव्हरऑल इकॉनॉमिक क्लायमेट असेल किंवा गव्हर्नमेंट रेग्युलेशन असेल. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या फॅक्टरमुळे आपल्याला बिझनेस रिस्क आलेल्या दिसून येतात. म्हणजेच बिझनेस रिस्क हे ह्या आपल्याला या इतर फॅक्टरमुळे आपल्याला आलेल्या दिसून येतात. त्याचबरोबर बिझनेस रिस्कच्या माध्यमातून कंपनी या ठिकाणी आपल्याला कॅपिटल स्ट्रक्चर त्या ठिकाणी आयडेंटिफाय चूज करता दिसून येतात. म्हणजे ज्या प्रमाणात आपल्याला रिस्क आयडेंटिफाय केली जाते त्या प्रमाणात त्या ठिकाणी कॅपिटल स्ट्रक्चर हे त्या ठिकाणी आयडेंटिफाय केले जातात. म्हणजे जर समजा त्या ठिकाणी हायर बिझनेस रिस्क त्या ठिकाणी दिसत असेल तर कंपनी ह्या ठिकाणी लोअर डेट रेशिओ असणारे कॅपिटल स्ट्रक्चर त्या ठिकाणी आयडेंटिफाय करत असतात, ज्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्व ऑल टाईममध्ये त्या ठिकाणी फिनान्शियल ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण होऊ शकतात. म्हणजे अशा पद्धतीने बिझनेस रिस्कवरती पूर्णपणे आपल्याला ऑर्गनायझेशन, फिनान्शियल स्ट्रक्चर हे त्या ठिकाणी चूज केलेलं दिसून येतं. Investor in a company are exposed not only the business risk but also the financial risk, liquidity risk, systematic risk, exchange rate risk and country specific risk.
To calculate business risk, analysts use four simple ratios. First is contribution margin, second is operational leverage effect, next is financial leverage effect, and total leverage effect. For more complex calculation, analysts can incorporate statistical methods. म्हणजेच इन्व्हेस्टर हे कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करत असताना फक्त बिझनेस रिस्क त्या ठिकाणी इम्पोज करत नाहीत, तर त्या ठिकाणी इतरही काही रिस्क त्या ठिकाणी आयडेंटिफाय केल्या जातात. मग त्यामध्ये फिनान्शियल रिस्क असेल, त्याचबरोबर लिक्विडिटी रिस्क असेल, सिस्टमॅटिक रिस्क असेल, त्याचबरोबर एक्सचेंज रेट रिस्क असेल किंवा कंट्री स्पेसिफिक रिस्क असेल. अशा प्रकारचे वेगवेगळे रिस्क त्या ठिकाणी एक्सपोज करून त्यानुसारच इन्व्हेस्टर हे त्या ठिकाणी डिसाईड करत असतात की कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करायचं की नाही. त्याचबरोबर त्या ठिकाणी बिझनेस रिस्क ॲनालिसिस करत असताना म्हणजे बिझनेस रिस्क कॅल्क्युलेट करत असताना त्या ठिकाणी 4 सिंपल रेशिओ त्या ठिकाणी ॲनालिसिस करून ॲनालिसिसचा यूज केला जातो. मग त्यामध्ये कोणकोणते रेशिओ यूज केले जातात, तर त्यामध्ये कंट्रीब्युशन मार्जिन असेल, त्याचबरोबर ऑपरेशन लिव्हरेज इफेक्ट असेल किंवा फिनान्शियल लिव्हरेज इफेक्ट असेल आणि टोटल लिव्हरेज इफेक्ट हे त्या ठिकाणी ॲनालिसिस करून त्यानुसार त्या ठिकाणी बिझनेस रिस्क ही आयडेंटिफाय केली जाते. आणि त्याच्याहीपेक्षा जर कॉम्प्लेक्स कॅल्क्युलेशन करायचं असेल तर त्या ठिकाणी काही स्टॅटिस्टिकल मेथड आहेत, त्याचा देखील यूज करून ॲनालिस्ट हे बिझनेस रिस्क ॲनालिसिस केलेलं दिसून येतं किंवा बिझनेस रिस्क कॅल्क्युलेट करताना आपल्याला दिसून येतात. सिस्टमॅटिक रिस्क, इंटरेस्ट रेट, रिसेशन अँड वॉर ऑल रिप्रेझेंट द सोर्सेस ऑफ सिस्टमॅटिक रिस्क बिकॉज दे अफेक्ट द एंटायर मार्केट अँड cannot be avoided through the diversification. Where this type of risk affect the broad range of securities, unsystematic risk affect the very specific group of securities or an individual securities. Systematic risk can be mitigated only by the being hedged. Even a portfolio of well-defined assets cannot be escape all risk. या ठिकाणी नेक्स्ट कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजे सिस्टमॅटिक रिस्क. सिस्टमॅटिक रिस्क ही आपल्याला त्या ठिकाणी इंटरेस्ट रेट असेल किंवा रिसेशन असेल किंवा वॉरच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी अशा प्रकारे सिस्टमॅटिक रिस्क ही त्या ठिकाणी आलेली दिसून येते. कारण या ठिकाणी सिस्टमॅटिक रिस्कच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण एंटायर मार्केट हे त्या ठिकाणी अफेक्टेड झालेलं दिसून येतं. म्हणजे अशा प्रकारच्या रिस्कचा आपल्याला पूर्णपणे एंटायर मार्केटवरती त्याचा इफेक्ट झालेला दिसून येतो. त्याचबरोबर कोणत्या प्रकारच्या डायव्हर्सिफिकेशनच्या माध्यमातून आपण ह्या रिस्क त्या ठिकाणी अवॉइड करू शकत नाही. अशा प्रकारचे रिस्क ज्या येत असतात त्याला आपण सिस्टमॅटिक रिस्क असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला सिस्टमॅटिक रिस्कच्या माध्यमातून जो काही अफेक्ट झालेला दिसतो तो पूर्ण आपल्याला ब्रॉड रेंजमध्ये पूर्ण सिक्युरिटीजवरती आपल्याला झालेला दिसून येतो. म्हणजे जे काय आपल्या बिझनेसच्या पूर्ण सिक्युरिटीज असतात त्याच्यावरती ब्रॉड रेंजवरती आपल्याला इफेक्ट झालेला दिसून येतो. परंतु अनसिस्टमॅटिक रिस्कच्या माध्यमातून आपण जर पाहिलं म्हणजे अनसिस्टमॅटिक रिस्कचा आपण जर विचार केला तर आपल्याला त्या ठिकाणी स्पेसिफिक ग्रुप ऑफ सिक्युरिटीजवरती फक्त इफेक्ट झालेला दिसून येतो किंवा इंडिव्हिज्युअल सिक्युरिटीजवरती आपल्याला इफेक्ट झालेला दिसून येतो. परंतु सिस्टमॅटिक रिस्कमध्ये पूर्ण ज्या काय आपल्या सिक्युरिटीज असतात त्याच्यावरती इफेक्ट झालेला आपल्याला दिसून येतो. सिस्टमॅटिक रिस्क ही आपल्याला मॅनेज करायची असेल तर फक्त त्याच्यावरती हेजच्या माध्यमातून आपण फक्त त्या ठिकाणी सिस्टमॅटिक रिस्क ही त्या ठिकाणी मॅनेज करू शकतो. नेक्स्ट इज अनसिस्टमॅटिक रिस्क, कंपनी और इंडस्ट्री स्पेसिफिक रिस्क दॅट इज इनहरंट इन इच इन्व्हेस्टमेंट. द अमाउंट ऑफ सिस्टमॅटिक रिस्क कॅन बी रिड्यूस थ्रू द appropriate diversification, also known as specific risk, diversifiable risk, or residual risk. For example, news that is specific to the small number of stocks, such as sudden strike by the employee of the company you have to share in, it considered to be unsystematic risk. त्या ठिकाणी नेक्स्ट कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजे अनसिस्टमॅटिक रिस्क. तर प्रत्येक ऑर्गनायझेशन, कंपनी असेल किंवा इंडस्ट्री असेल त्या ठिकाणी प्रत्येक इन्व्हेस्टमेंटमध्ये इन्व्हेस्टमेंटवरती आपल्याला त्या ठिकाणी अशा प्रकारचे स्पेसिफिक रिस्क या ठिकाणी येताना दिसून येतात. मग अशा प्रकारचे जे काही रिस्क येत असतात त्यालाच आपण अनसिस्टमॅटिक रिस्क असं म्हटलं जातं. मग या रिड्यूस करण्यासाठी आपण ॲप्रोप्रिएट डायव्हर्सिफिकेशनच्या माध्यमातून आपण त्या रिड्यूस करू शकतो. म्हणजे ज्या अनसिस्टमॅटिक रिस्क असतात त्या ठिकाणी ॲप्रोप्रिएट डायव्हर्सिफिकेशनच्या माध्यमातून आपण कमी करू शकतो. त्यालाच आपण स्पेसिफिक रिस्क किंवा डायव्हर्सिफिएबल रिस्क किंवा रेसिडियल रिस्क असं देखील म्हटलं जातं. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर आपल्याला आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये एम्प्लॉईनी त्या ठिकाणी सडनली स्ट्राईक केला आणि ती जर न्यूज जर मीडियामध्ये गेली तर त्याचा इफेक्ट आपल्याला काही स्टॉकवरती झालेला दिसून येतो. म्हणजेच आपले जे काही स्पेसिफिक स्टॉक असतात, स्मॉल नंबर ऑफ स्टॉक असतात त्याच्यावरती आपल्याला इफेक्ट झालेला दिसून येतो. अशा प्रकारचे जे काही रिस्क येतात त्यालाच आपण अनसिस्टमॅटिक रिस्क असं म्हटलं जातं. तो अनसिस्टमॅटिक रिस्कच्या माध्यमातून आपल्याला जे काही नुकसान होत असतं ते आपल्याला कमी प्रमाणात असतं. म्हणजे त्याचा इफेक्ट आपल्याला काही ठराविक एरियावरती झालेला दिसून येतो, स्पेसिफिक एरियावरती झालेला दिसून येतो. त्यामध्ये कोणत्या प्रकारचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत नाही. त्याचबरोबर आपण ॲप्रोप्रिएट डायव्हर्सिफिकेशनच्या माध्यमातून ते नुकसानही आपण थांबवू शकतो. म्हणजे त्याच्यावरती जे होणारे नुकसान आहे ती येणारी रिस्क आहे ते रिड्यूस करण्याचा देखील आपण प्रयत्न करू शकतो. नेक्स्ट कॉन्सेप्ट इज आयडेंटिफाईंग बिझनेस रिस्क. देअर आर मेनी डिफरंट टाइप्स ऑफ बिझनेस रिस्क. रिस्क कॅन बी इंटरनल अँड एक्सटर्नल टू युअर बिझनेस. They can also directly or indirectly affect your business abilities to operate. Risks can be hazard based, uncertainty based, or associated with opportunities. The Australian standard defines risk as the chance of something happening that will have
अँड इम्पॅक्ट ऑन ऑब्जेक्टिव्ज. त्या ठिकाणी नेक्स्ट कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजेच आयडेंटिफाईंग बिझनेस रिस्क, म्हणजे ज्यामध्ये बिझनेस रिस्क कशा पद्धतीने आयडेंटिफाय केला जातात हे दिलं आहे. मग त्यामध्ये आपल्याला बिझनेस रिस्क या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या दिसून येतात. म्हणजे आपल्याला बिझनेसमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रिस्क या ठिकाणी येताना दिसून येतात. मग त्यामध्ये इंटरनल असतील किंवा एक्सटर्नल रिस्क असतील, म्हणजे आपल्याला बिझनेसच्या इंटरनल फॅक्टरमधून येणारे रिस्क असतील किंवा काही एक्सटर्नल फॅक्टरमधून येणारे रिस्क असतील. त्याचबरोबर काही रिस्क हे आपल्याला आपल्या बिझनेस ऑपरेशनवरती डिरेक्टली इफेक्ट करताना दिसतात, तर काही ह्या इनडिरेक्टली अफेक्ट करताना आपल्याला दिसून येतात. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या रिस्क हे आपल्याला बिझनेसमध्ये येताना दिसून येतात. तर काही रिस्क हे आपल्याला हॅझर्ड बेस असलेल्या दिसून येतात, तर काही आपल्याला अनसर्टन्टी बेसवरती दिसून येतात, तर काही रिस्क हे आपल्याला अपॉर्च्युनिटीजची असोसिएट असलेल्या दिसून येतात. म्हणजे अशा प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी रिस्क ह्या बिझनेसमध्ये येताना दिसून येतात. ऑस्ट्रेलियन स्टँडर्डने आपल्याला या ठिकाणी रिस्कची त्या ठिकाणी डेफिनेशन सांगितलं आहे. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की असे चान्सेस असतात एखादी गोष्ट घडण्याचे, म्हणजेच काही त्या ठिकाणी घडण्याचे चान्सेस असतात ज्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या ऑब्जेक्टिव्हवरती त्याचा इम्पॅक्ट होत असतो. म्हणजेच थोडक्यात आपल्या ऑब्जेक्टिव्हवरती इम्पॅक्ट होण्यासारख्या गोष्टी काही घडण्याचे चान्सेस असतात, त्याला आपण रिस्क असं म्हटलं जातं. अशा पद्धतीची डिफिनेशन ही त्या ठिकाणी ऑस्ट्रेलियन स्टँडर्डने त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजेच त्यांचं असं म्हणणं आहे की एखादी गोष्ट अशी घडते जी ज्याचा इम्पॅक्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्हवरती होत असतो, त्यालाच आपण रिस्क असं म्हटलं जातं, असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला काही रिस्कचे टाईप देखील दिलेले आहेत, ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये आपल्याला काही डायरेक्ट रिस्क दिलेले आहेत, त्याचबरोबर काही इनडायरेक्ट रिस्क देखील आपल्याला दिलेले आहेत, जे आपल्या बिझनेसवरती आपल्याला इफेक्ट करताना दिसून येतात डायरेक्टली आणि इनडायरेक्टली. ते आपल्याला दिलेले आहेत, ते आपण आता नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.